पिंपल्स हा एक त्वचेचा आजार आहे ज्याच्यामध्ये आपल्या त्वचेच्या खाली ज्या तैलग्रंथी असतात त्या ॲक्टिव्ह होतात, तेल जास्त सिक्रेट करतात आणि आपले जे पोर्स असतात ते बंद जर झाले तर हे तेल साचत जातं, त्याच्यामध्ये इन्फेक्शन होतं, त्याला आपण मुरूम किंवा पिंपल ॲक्ने असं म्हणतो. झोपेचा सुद्धा परिणाम किंवा आपल्या स्ट्रेसचा तणावाचा सुद्धा परिणाम आपल्या चेहऱ्यावर दिसून येऊ शकतो पिंपल्सच्या माध्यमातून. नक्कीच पिंपल आले तर ते दाबू नका, फोडू नका, कारण जी ट्रीटमेंट इझी आहे. त्यांचा गैरसमज आहे की त्या नावामध्ये प्रॉब्लेम आहे, केमिकल पील. मग त्यांना वाटतं की केमिकल म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे, आपला चेहरा आहे खराब होणार, स्किन किंवा असं काहीतरी केलं तर साईड इफेक्ट्स होणार, तर तसं काही नाही. आता बऱ्यापैकी अवेअरनेस वाढलाय मुलांमध्ये पण की पिंपल्स कमी करायचं. हेल्दी स्किन इज अ गुड स्किन. पिंपल्स हा जसा त्वचेचा आजार आहे, मी ते तुम्हाला म्हटलं, तर त्याच्यासाठी प्रॉपर स्किन केअर, त्याच्याबरोबर प्रॉपर डॉक्टर्सचा गायडन्स, त्यांची ट्रीटमेंट हे तर करायलाच पाहिजे. त्याच्याबरोबर तुमची लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स, तुमचं डाएट, संतुलित आहार घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. चेहऱ्यावर येणारे पिंपल्स ही केवळ सौंदर्याची समस्या नसून अनेकांसाठी आत्मविश्वासावर परिणाम करणारी त्वचेची समस्या आहे. किशोरवयीन मुलांपासून ते अगदी 30 ते 40 वर्षांच्या महिलांपर्यंत अनेक जण या समस्येचा सामना देखील करतात. पुरुषांचा यात सहभाग आहे. सोशल मीडियावर मिळणाऱ्या अपुऱ्या माहितीमुळे अनेकदा चुकीचे घरगुती उपाय केले जातात आणि त्यामुळे त्वचेचं अधिक नुकसान होतं. आज आपण जाणून घेणार आहोत पिंपल्स का होतात, त्यांची खरी कारणं कोणती, गैरसमज कोणते आहेत आणि आधुनिक वैद्यकशास्त्रात त्यावर कोणते प्रभावी उपचार उपलब्ध आहेत. यासाठी आपल्या सोबत आहेत, आपल्या स्टुडिओत आलेले आहेत प्रख्यात त्वचारोगतज्ञ डॉक्टर संजना देस्कर मॅडम. मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत डॉक्टर लाईव्ह या विशेष कार्यक्रमामध्ये. धन्यवाद आणि सर्व प्रेक्षकांना नमस्कार. पिंपल्स येणे ही एक कॉमन समस्या जरी असली तरी जर योग्य उपचार केला नाही तर त्याच्यानंतर येणारे जे डाग आणि खड्डे हे कायमचे राहू शकतात. अगदी या सगळ्यावरच आपल्याला आज बोलायचं आहे. म्हणजे पिंपल्स नेमके कसे येतात, त्याचे परिणाम काय होतात आणि ते आपण कसे घालवू शकतो, हा आधी सगळ्यात मोठा प्रश्न असतो अनेक महिलांच्या समोरचा. तर पहिल्यांदा आपण बेसिक पासून समजून घेऊया, हे पिंपल्स म्हणजे नेमकं काय असतं. पिंपल्स हा एक त्वचेचा आजार आहे ज्याच्यामध्ये आपल्या त्वचेच्या खाली ज्या तैलग्रंथी असतात त्या ॲक्टिव्ह होतात, तेल जास्त सिक्रेट करतात आणि आपले जे पोर्स असतात ते बंद जर झाले तर हे तेल साचत जातं, त्याच्यामध्ये इन्फेक्शन होतं, त्याला आपण मुरूम किंवा पिंपल ॲक्ने असं म्हणतो. पण हे जे पिंपल्स आहेत ते फक्त किशोरवयीन मुलांनाच होतात का? नाही, असं काही नाही. माझ्याकडे जे पेशंट येतात ते जवळजवळ 25 वर्ष, 35 वर्ष, 45 वर्ष वयापर्यंतचे जे पेशंट येतात त्यांना पिंपल्सचा त्रास असतो. त्यामुळे पण त्याची काय कारणं असतात? कारणं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हार्मोनल चेंजेस जे आपल्याला किशोरवयीन अवस्थेमध्ये मुलामुलींच्या मध्ये होतात ते, त्यानंतर मासिक पाळीमध्ये दर महिन्याला होतात, त्याच्यामुळं पण, इवन मेनोपॉजच्या वेळेला पण, PCODचा त्रास असेल तेव्हा पण जे हार्मोन चेंजेस होतात त्याच्यामुळे पिंपल्स येतात. हे महत्त्वाचं कारण आहे. दुसरं आहे जेनेटिक्स, कधी कधी हेरिडिटी पण असतं ज्याच्यामुळे पिंपल्स येतात. तिसरं आहे तुमचा असंतुलित आहार, ज्याच्यामध्ये जंक फूड आलं, गोड अन्न जास्त आलं तर त्याच्यामुळे पण पिंपल्स येऊ शकतात. त्यानंतर आहे स्ट्रेस, ताणतणाव, अपुरी झोप, काही कॉस्मेटिक्स किंवा औषधांमुळे पण पिंपल्स येऊ शकतात. म्हणजे झोपेचा सुद्धा परिणाम किंवा आपल्या स्ट्रेसचा तणावाचा सुद्धा परिणाम आपल्या चेहऱ्यावर दिसून येऊ शकतो पिंपल्सच्या माध्यमातून. नक्कीच. तो कसा काय? जेव्हा झोप अपुरी होते किंवा स्ट्रेस होतो तेव्हा हार्मोन्स चेंज होतात. कॉर्टिसोल नावाचा हार्मोन वाढतो आणि त्याच्यामुळे आपल्याला परत ह्या तेलग्रंथी ॲक्टिव्ह होतात जास्त आणि पिंपल्स येतात. थोडक्यात अंतर बाह्य रूप बदलण्यापेक्षा अंतर्गत आपण अनेक बदल करणं गरजेचं आहे, नाहीतर त्याचे परिणाम हे अशा पद्धतीनं आपल्याला दिसून येतात. पण या बरोबरीनंच अनेक गैरसमज सुद्धा असतात पिंपल्सच्या बाबतीतले. त्यातला पहिला एक असतो तो म्हणजे चॉकलेट जर मी खाल्लं किंवा तेलकट पदार्थ खाल्लं तर पिंपल्स होतात का, असं काही असतं? बरेच पेशंट मला हे विचारतात, पण हे चुकीचं आहे. 1 किंवा 2 चॉकलेट दिवसाला खाल्लं किंवा तेलकट खाल्लं तर पिंपल्स येत नाहीत. पण जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये शुगर जास्त घेतली किंवा हाय ग्लायसेमिक डाएट जर तुमच्या ह्याच्यामध्ये जास्त असेल तर मात्र पिंपल्स येण्याचे चान्सेस असतात. त्याच्याचबरोबर काही पेशंटना डेअरी प्रोडक्ट जास्त खाल्ले, दूध वगैरे, तर तरी पण पिंपल्स येतात. त्याच्यामुळे ॲलर्जीचं असं काही असतं का ते? नाही, ॲलर्जी असं नाही आहे, पण त्यांना सेम प्रोसेस सेम आहे.
ते ॲक्टिव्ह जास्त होतात तेलग्रंथी आणि त्याच्यामुळे पिंपल्स येतात. पण अनेकांना अशी सवय असते, बऱ्याचदा आपण बघतो की पिंपल्स आले की पहिल्यांदा तिथे दाबून टाकायचे, हो. असं बरेच जण करतात. तर त्याने नेमकं काय होतं, म्हणजे त्वचेवर त्याचा काय परिणाम दिसून येतो? पिंपल्स असले की ते ट्रीट करणे आम्हाला खूप इझी होतं. फक्त पिंपल्स असणे. पिंपल्स म्हणून मी सगळ्यांना सांगते की पिंपल आले तर ते दाबू नका, फोडू नका, कारण ती ट्रीटमेंट इझी आहे. काही मेडिसिन्स देऊन, काही ट्रीटमेंट्स करून पिंपल्स लगेच घालू शकतो. पण जर ते दाबले किंवा फोडले, त्या काही सेकंदाच्या त्या प्रयत्नामुळं जे डाग पडतात किंवा जर मोठे पिंपल असतील तर ते खड्डे पडतात. ते घालवण्यासाठी मात्र तुम्हाला महिनोन-महिने अनेक सेशन्स ट्रीटमेंटचे घ्यायला लागतात, जे आमच्यासाठी पण अवघड होतं ते घालवणं. पण हे पिंपल्स दाबल्यामुळे डाग पडणं हे मात्र खरंच असतं. पिंपल्स जर योग्य रीतीनं व्यवस्थित ओपन करून ते एक्स्ट्रॅक्ट केलं, साफ केलं, तर त्याचे डाग नाही पडत, जे आम्ही करतो. पण आपण काय करतो, नखानं खरवडतो किंवा कुठले पण पिन किंवा कशानं ओपन करतो, ते ओपन करायचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळे मात्र डाग पडतात. पण आणखीन एक असा गैरसमज असतो की जर तुम्हाला पिंपल्स आलेले असतील तर तुम्ही चेहरा वारंवार धुवा, म्हणजे ते कमी होतील, असं काही होतं का? हो, हे पण मला बरेच पेशंट विचारतात की मी 7-8 वेळा चेहरा धुतो, पण असं काही नाही आहे. कारण जेवढा वेळ तुम्ही चेहरा धुणार तेवढा तो जास्त ड्राय होतो आणि जास्त ड्राय झालं तर आपली स्किन आपोआप तेल सोडते ते मॉइश्चराईज करायला आणि जास्त पिंपल्स येतात. त्याच्यामुळे तुमची स्किन ऑइली असू दे, ड्राय असू दे, नॉर्मल असू दे, दिवसातून 2दा जेंटल क्लिन्झरनं किंवा तुमच्या स्किन टाईपनुसार योग्य असलेल्या फेस वॉशनं जर तुम्ही 2 वेळा दिवसातून फेस वॉश केला तरी ते इनफ आहे. अच्छा, त्याच्यापेक्षा जास्त नाही. म्हणजे हा गैरसमज आपल्याला फार अधिक प्रमाणात इथं दिसून येतो. पण या बरोबरीनंच या पिंपल्सवर कोणते उपचार आपण करू शकतो? म्हणजे घरगुती उपचार करणं ते सेफ राहतं का, की तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे जाऊन तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच उपचार करणं योग्य राहतं? घरगुती तर उपचार करूच नाहीत, कारण कोणत्याही प्रकारचे पिंपल्स घरगुती उपचाराने जात नाहीत. एक तर तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायची नसेल, घरात फक्त औषधं घेऊन कमी करायचं असेल तर ते आपण करू शकतो. त्याच्यासाठी काही क्रीम्स आहेत, जेल्स आहेत, फेस वॉश आहेत, ज्यानं आपण पिंपल्स कंट्रोल करू शकतो. काही महिलांमध्ये हार्मोनल पिंपल्स असतात, तर त्याची आपण ट्रीटमेंट देऊ शकतो. काही गोळ्या तोंडावाटे घ्यायच्या असतात, जेणेकरून ते पिंपल्स कमी होतात. त्याच्यानंतर आपण आपला आहार संतुलित करायला पाहिजे, झोप व्यवस्थित घ्यायला पाहिजे, स्ट्रेस मुक्त राहणं ठेवायला पाहिजे. ह्याच्यामुळं आपण घरात राहूनही पिंपल्स कमी करू शकतो. इन क्लिनिक जर तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायच्या असतील तर त्याच्यामध्ये पण केमिकल पील्स आहेत, लेझर्स आहेत, ज्याच्यामुळं आपण जरा लवकर पिंपल्स कमी करू शकतो. पण तुम्ही आता जो उल्लेख केला की केमिकल पील्स असतील किंवा या सगळ्या उपचारांद्वारे तुम्ही हे पिंपल्स घालवू शकता, तर ती प्रोसिजर काय असते आणि ती आपल्या चेहऱ्यासाठी खरं तर सेफ असते का? खूप लोकांचा गैरसमज आहे की त्या नावामध्ये प्रॉब्लेम आहे, केमिकल पील. मग त्यांना वाटतं की केमिकल म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे, आपला चेहरा आहे, खराब होणार स्किन किंवा असं काहीतरी केलं तर साईड इफेक्ट्स होणार. तर तसं काही नाही. केमिकल इज औषध असतं जे तुमच्या स्किन टाईपनुसार आम्ही चूज करतो की तुमच्या त्यावेळच्या स्किनला कुठलं औषध जरूर आहे ते आम्ही लावतो. त्यानं काय होतं, जी एक्सफोलिएशन होतं, म्हणजे जी अप्परमोस्ट जी डेड स्किन असते ती तुमची निघून जाते. त्याच्याबरोबर तुमचे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, पिंपल्सचे मार्क्स हे सगळे बऱ्यापैकी कमी होतं. त्याचे मल्टिपल सेशन्स घ्यायला लागतात तुम्हाला. सिंगल सिटिंग ट्रीटमेंट नाही आहे ही, पण ही ऑफिस प्रोसिजर आहे. म्हणजे तुम्ही तुमचं काम करताना पण ही ट्रीटमेंट घेऊन परत तुमच्या कामाला जाऊ शकता. एक 20 to 25 मिनिट्स लागतात, पण इमिजिएटली तुम्हाला त्याचा फरक जाणवतो. म्हणजे इमिजिएट ग्लो तर येतोच, पण तुमचे हे जे बाकीचे जे छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहेत ते हळूहळू कमी व्हायला मदत होते. इवन ऑइली स्किन पण कमी व्हायला सुरू होते. अच्छा, पण आता आपण बघतो की मुलींमध्ये, थोडक्यात वयात येणाऱ्या मुलींमध्ये जसे हे पिंपल्सचे प्रॉब्लेम्स असतात तसे मुलांमध्ये पण आपल्याला दिसून येतात. तर त्यांची कारणं ही हार्मोनल चेंजेसमुळेच
ते दिसून येतात का? हो हो पण अगदी कधी कधी काय होतं की मुलींमध्ये हे प्रमाण जरी जास्त असलं तरी ते चांगलं होण्याचं पण प्रमाण तेवढंच जास्त असतं ॲज कम्पेअर टू आपण मुलांकडे जेव्हा बघतो किंवा त्यांच्या स्किनकडे बघतो. तर मग मुलांनी आणि मुलींनी नेमकी आपल्या स्किनची आणि जर विशेषतः तुम्हाला पिंपल्स येत असतील तर कशी काळजी घ्यावी याबद्दल तुम्ही काय सांगाल? ॲक्च्युली आता जे माझ्याकडे पेशंट्स येतात, मुली तर येतातच, पण आता हल्ली कॉलेज गोईंग मुलं जास्त येत आहेत. आता बऱ्यापैकी अवेअरनेस वाढला आहे मुलांमध्ये पण, की पिंपल्स कमी करायचं. हेल्दी स्किन इज अ गुड स्किन. हां, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही स्किन रुटीन तुमचं ठेवायला पाहिजे. एक तर चांगला फेस वॉश, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन, ह्या 3 गोष्टी सगळ्यांना मस्ट आहेत. ह्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित करायला पाहिजेत. आहार तुमचा व्यवस्थित ठेवायला पाहिजे. हल्ली मुलींचं कसं होतं, जंक फूड खाणं जास्त होतं. जंक फूड, बेकरी आयटम्स ह्याच्यामध्ये काय असतं, मैदा असतो जास्त आणि शुगर जास्त असतं, ज्याच्यामुळे पिंपल्स यायला परत मदत होते. दुसरं आहे एक्झाम्स, स्ट्रेस, ताणतणाव, अपुरी झोप, मोबाईलवर स्क्रोल करत राहणं, मग त्यामुळे झोप होत नाही, त्याच्यामुळे पण पिंपल्स येतात. मग हे सर्व त्या ह्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. एकतर त्यांचं डाएट, त्यानंतर स्ट्रेस, झोप आणि स्किन रुटीन, एवढं जरी त्यांनी व्यवस्थित केलं तर बऱ्यापैकी पिंपल्सचं प्रमाण कमी होतं. जे हार्मोन्स चेंजेस आहेत त्याच्यामुळे जे पिंपल्स येणारे आहेत ते थोडेफार येतातच. बरोबर. पण त्याच्यासाठी घरगुती उपाय न करता जर तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट घेतली तर त्याच्यापासून जे होणारे कॉम्प्लिकेशन्स आहेत, जसे की डाग पडणे किंवा खड्डे पडणे, हे नाही होत. अगदीच. पण आणखीन एक प्रकार असतो तो म्हणजे एकतर माझी ऑइली त्वचा असते किंवा ड्राय त्वचा असते. मग या दोघांसाठीही वेगवेगळी उपचार पद्धती असतात का, जर तुम्हाला पिंपल्स येण्याचं प्रमाण असेल तर? आणि त्यासाठी स्किन केअर नेमकं कसं असावं याबद्दल तुम्ही काय सांगाल? हां, ऑइली स्किनसाठी वेगळं स्किन रुटीन आहे, ड्राय स्किनसाठी वेगळं स्किन रुटीन आहे. फेस वॉश ॲक्च्युली रुटीन तेच आहे. फेस वॉश पाहिजे, मॉइश्चरायझर पाहिजे, सनस्क्रीन पाहिजे, पण त्याच्यामध्ये टाईप आहेत. ड्राय स्किनसाठी वेगळे आहेत, ऑइली स्किनसाठी वेगळे आहेत. ड्राय स्किनसाठी आपण क्रीम बेस्ड फेस वॉश, सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर यूज करतो, आणि ऑइली स्किनसाठी आपण जेल बेस्ड फेस वॉश, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन यूज करतो. ते फरक आहे. पण या बरोबरीनंच आपण पाहतोय जेव्हा आपल्याला पिंपल्स येतात तेव्हा डाग तयार होतात किंवा खड्डे पडतात. मग याच्यावर उपचार असतात का? हो, याच्यावर उपचार आहेत. सगळ्यात पहिला जसं मी सांगितलं, केमिकल पील. हा उपचार फक्त पिंपल्ससाठी नसून डागांसाठी पण आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला खूप डाग आहेत, डार्क आहेत, बऱ्याच दिवसांपासून आहेत, तर आपण लेझर ट्रीटमेंट करू शकतो, जी बऱ्यापैकी इफेक्टिव्ह आहे आणि ज्यांना हार्म होत नाही. लेझर जे स्किन ट्रीटमेंटसाठी यूज केलेले जातात, ते लोकांमध्ये गैरसमज आहे. लेझर जसं केमिकल पीलला घाबरतात तसं लेझरला घाबरतात लोक. तर लेझर हे स्किनचं फक्त जी डेप्थ असते, आपली जी स्किनची जाडी असते तिथपर्यंतच ॲक्ट होतं, त्याच्या आतमध्ये जात नाही. सुपरफिशियलीच ॲक्ट होतं, जे आम्ही लेझर्स यूज करतो. त्याच्यामुळं, आणि ते टार्गेट करतं जो प्रॉब्लेम आहे, त्या प्रॉब्लेमलाच टार्गेट करतं, नॉर्मल स्किनला काहीच करत नाही. त्याची सेटिंगच तशी असतं. त्याच्यामुळं लेझर एकदम सेफ आणि इफेक्टिव्ह ट्रीटमेंट आहे सध्याच्या ह्याच्यामध्ये. तर डागांसाठी केमिकल पील आणि लेझर्स आहे. खड्ड्यासाठी आता तुमचा खड्डा कुठल्या प्रकारचा आहे त्याच्यामध्ये प्रकार आहेत बरेच, बॉक्स टाईप, रोलिंग स्कार्स, आईस पिक स्कार्स, जे खड्ड्यांचे प्रकार आहेत त्याच्यानुसार ट्रीटमेंट होते. आता इन क्लिनिक जर ट्रीटमेंट करायची म्हटली खड्ड्यांची तर मायक्रोनेडलिंग करू शकतो. MNRF म्हणजे मायक्रोनेडलिंग विथ RF एनर्जी, ते करू शकतो. त्यानंतर लेझर्स आहेत काही प्रकारचे, ज्यांना आपण सबसिजन म्हणून एक ट्रीटमेंट आहे, TCA क्रॉस म्हणून एक ट्रीटमेंट आहे. म्हणजे जसे ते खड्डे आहेत, जसा तो प्रकार आहे त्याच्यानुसार ट्रीटमेंट आपण देतो, आणि या सगळ्या ट्रीटमेंट आता सावंतवाडीमध्ये आमच्या क्लिनिकला अवेलेबल आहे. पण खड्ड्यांची ट्रीटमेंट करायची असेल तर त्याला सेशन्स लागतात. अच्छा, म्हणजे कसे असतात? सिंगल सिटिंगमध्ये सेशन्स नसतात. तुमचे खड्डे किती डीप आहेत किंवा कसे आहेत त्याच्यानुसार तरी पण एक 5 ते 7 सेशन्स लागू शकतात, म्हणजे 3 ते 4 महिने. आफ्टर ट्रीटमेंट, लेझर ट्रीटमेंट, काय काळजी आपण आपल्या त्वचेची घ्यावी जेणेकरून त्याचे उलट परिणाम आपल्याला दिसून येऊ नये? ओके, केमिकल पील म्हणा किंवा लेझर ट्रीटमेंट किंवा मायक्रोनेडलिंग, कुठलीही ट्रीटमेंट जी आपण घेतो स्किनची, त्यानं थोडीफार स्किन सेन्सिटिव्हिटी वाढते. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आणि बेसिक आहे की तुम्ही सन प्रोटेक्शन वापरायचं, सनस्क्रीन वापरायचं.
आणि माझ्या सगळ्या पेशंटना मी तेच सांगते की सनस्क्रीन वापरा, तुमचे निम्मे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होणार. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सन प्रोटेक्शन. म्हणजे सनस्क्रीन लावायचं आहे, रेग्युलरली लावायचं आहे. डिरेक्ट उन्हात जाताना सनस्क्रीन लावून पण तुम्ही सन प्रोटेक्शन वापरायचं आहे. म्हणजे जसं कॅप, गॉगल्स, स्कार्फ हे यूज करायचं आहे. आणि केमिकल पीलची ट्रीटमेंट करण्याच्या आधी आणि करण्याच्या नंतर तुम्ही ज्या बाकीच्या ट्रीटमेंट आहे, जसं वॅक्सिंग आहे, थ्रेडिंग आहे किंवा फेशियल आहे, हे नाही करायचं आहे. 2 दिवस आधी, 2 दिवस नंतर. इवन हेवी मेकअप नाही करायचं आहे, कारण स्किन थोडीशी स्किनची सेन्सिटिव्हिटी वाढलेली असते. त्यानंतर ह्या ट्रीटमेंट केल्याच्या नंतर रँडमली कुठलेही क्रीम्स नाहीत लावायचे, कारण त्याची ॲलर्जी होऊ शकते. डॉक्टरांच्या सल्ल्यानंच जे काही वापरायचं आहे ते वापरू शकता. पण या सगळ्यामध्ये जेव्हा तुम्ही डॉक्टर म्हणून हे काम करत असता, तुमच्याकडे अनेक पेशंट्स उपचार घेण्यासाठी येत असतात. असे काही पेशंट्स आठवतात का? त्यांच्या काही केस आठवतात का, ज्या कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहिल्यात किंवा त्या एकदम क्रिटिकल होत्या, पण त्या ट्रीटमेंटमुळे आणि योग्य काळजी घेतल्यानंतर पूर्णपणे बऱ्या झाल्या? असे बरेच आहेत. मी आता एक 2-3 केसेस सांगते तुला. एक पेशंट माझ्याकडे आली होती, जिचं 2 महिन्यात लग्न होतं. 25 वर्षाची मुलगी होती, पूर्ण चेहरा पिंपल्सनं भरलेला होता. ती आली, मला म्हटली, डॉक्टर 2 महिन्यांनी माझं लग्न आहे आणि काहीतरी करा, कारण लग्नामध्ये मी कशी उभारू. तिची आम्ही प्रॉपर ट्रीटमेंट केली आणि ती जाताना इतकी खुश होती. 90% पिंपल्स तिचे कमी झाले होते, डाग कमी झाले होते. लग्नाचं इन्व्हिटेशन देताना ती म्हटली, माझा कॉन्फिडन्स खूप वाढला आहे डॉक्टर, थँक्यू. तेव्हा मला जरा बरं वाटतं, समाधान वाटलं की आपण काहीतरी चांगलं करतोय. आत्मविश्वास वाढला होता तिचा. दुसरं एक आहे, एक मुलगा होता जो कॉलेजला जाणार होता. त्याचं ॲडमिशन झालं होतं, डिग्री कॉलेजला जायचं होतं. तर त्याचा तर कम्प्लीट पिंपल्स एवढे मोठे मोठे आले होते, पसवाले, दुखत होते. म्हणजे तो हात पण लावून देत नव्हता, तो मास्क घालत होता. मला म्हटलं, डॉक्टर मी कंटिन्युअस मास्क घालून असतो, मला लाज वाटते मास्क काढायची पण, की समोरचा माणूस असा बघत असतो ना की ते कॉन्फिडन्स लो होतो. तर मग त्याची पण ट्रीटमेंट आम्ही जेव्हा केली तेव्हा तो इतका जाताना खुश होता. 2 ते 2.5 महिन्यामध्ये बऱ्यापैकी त्याचे पिंपल्स क्लिअर झाले होते. तेव्हा तो म्हणत होता की आता मी मास्क नाही लावत, आता मला फोटोची पण फोटो काढावेसे वाटतात, भीती नाही वाटत. तर बरं वाटतं. अजून एक होती, हे लेडीज 35 इयर्सची होती, वर्किंग वुमन होती. ती म्हणत होती की इतके महागडे मी वापरते सगळे कॉस्मेटिक्स आणि क्रीम्स, तरी पण माझे डाग जात नाही आहेत, ते डाग तसेच आहेत. तर त्यांची पण आम्ही ट्रीटमेंट केली. ती पण जाताना बऱ्यापैकी तिचे डाग क्लिअर झाले. मल्टिपल सेशन्स लागतात डाग कमी करायला, पण झाले. तर मला असं म्हणायचं आहे की फक्त महागडे क्रीम्स किंवा कॉस्मेटिक्स वापरले तर ते स्किनसाठी चांगले आहेत असं नाही आहे. अजून एक होती सोशल मीडिया लवर, एक मुलगी होती जे सोशल मीडियावरचे सगळे नुस्खे तिनं वापरले होते. लिंबू लावला होता, बाकी काय काय हळद वगैरे लावली होती, स्क्रब्स लावून अक्षरशः थोडीशी भाजल्यासारखी स्किन झाली होती तिची. तर तिची पण ट्रीटमेंट आम्ही केली. बऱ्यापैकी 2 ते 3 महिन्यामध्ये बऱ्यापैकी क्लिअर झालं तिचं. पण तेच मला सांगायचं की इंस्टाग्राम हा काही डॉक्टर नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरचं प्रत्येक तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर ट्राय करायलाच पाहिजे, किंवा त्या मैत्रिणीनं ती क्रीम लावली म्हणून तीच क्रीम आपण लावायची हे पण चुकीचं आहे. तुम्ही प्रॉपर प्रत्येक उपचार पद्धती ही प्रत्येकाला सूट होईल अशातला भाग. बरोबर. इव्हन एका पेशंटला एखादं क्रीम सूट झालं, तेच क्रीम दुसऱ्या पेशंटला सूट होईलच असंही सांगता येत नाही. प्रत्येकाचं स्किन रुटीन, त्याची स्किन टाईप वेगळं वेगळं असू शकतं. म्हणजे पूर्ण आपण आपल्या पद्धतीनं आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानंच उपचार करणं किंवा आपलं स्किन रुटीन ठरवणं हे योग्य ठरतं. आता आपल्याकडे काही प्रश्न आहेत, ते रॅपिड फायरसाठी आपण आता त्याबद्दल बोलूया. तर माझा रॅपिड फायरमधला पहिला प्रश्न आहे, टूथपेस्ट लावल्यानं पिंपल जातो का? नाही. लिंबू लावणं योग्य आहे? नाही. मुरूम दाबणं योग्य आहे? अजिबात नाही. सनस्क्रीन लावल्यानं ॲक्ने वाढतात? सनस्क्रीन लावल्यानं ॲक्ने नाही वाढत, जर ते तुमचं प्रॉपर स्किन टाईपनुसार सनस्क्रीन असेल तर. ओके. मेकअप करणाऱ्यांना जास्त पिंपल्स येतात? नाही, जर तुम्ही तो मेकअप रिमूव्ह वेळच्या वेळी केला आणि तुमच्या स्किन टाईपनुसार जर मेकअपचे प्रोडक्ट्स वापरले तर पिंपल्स नाही आहेत. चेहरा वारंवार धुणं चांगलं असतं? नाही. ॲक्ने हा संसर्गजन्य आजार आहे? अजिबात नाही. त्यानंतर पिंपल्स फक्त मुलांनाच होतो का? नाही, असं काही नाही. ताणतणावामुळे पिंपल्स वाढू शकतात? डेफिनेटली. पिंपल्स स्वतःहून बरे होतील म्हणून वाट पाहत बसावी? अजिबात नाही. तसं झालं तर मग त्याचे कॉम्प्लिकेशन्स होतात, जसं डाग आणि खड्डे.
त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आपला, केमिकल पिल सुरक्षित आहेत का? एकदम एकदम सुरक्षित आणि इफेक्टिव्ह ट्रीटमेंट आहे. तेच मी तुम्हाला सांगते की आत्ता केमिकल पिल्स मी आता जवळजवळ माझी 12 ते 13 वर्ष मी प्रॅक्टिस करते. ही अशी ट्रीटमेंट आहे जी मॅक्झिमम मी केलेली आहे आणि त्याचा 0 फेल्युअर रेट आहे. 0 म्हणजे ज्यांना मी केली आहे सगळ्यांना 100% रिझल्ट आलेला आहे आणि तो पण खूप सुंदर पद्धतीनं आणि कमी वेळात आणि खूप छोटी प्रोसिजर आहे, त्यामुळं आरामात होऊ शकते. या सगळ्या गोष्टी तुम्ही खूप छान पद्धतीनं समजावून सांगितल्यात. पण अगदी जाता जाता ज्यांना पिंपल्स येत असतात आणि उपचार सगळे करून ते थकलेले आहेत, पण त्यांना यावर काहीतरी मात करायची असेल, तर अशांना तुम्ही काय सल्ले द्याल? काय काळजी घेण्याचं आवाहन कराल? पिंपल्स हा जसा त्वचेचा आजार आहे, मी ते तुम्हाला म्हटलं, तर त्याच्यासाठी प्रॉपर स्किन केअर, त्याच्याबरोबर प्रॉपर डॉक्टर्सचा गायडन्स, त्यांची ट्रीटमेंट हे तर करायलाच पाहिजे. त्याच्याबरोबर तुमची लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स, तुमचं डाएट, संतुलित आहार घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आम्ही तुम्हाला ट्रीटमेंट देतो, पण तुम्ही तेवढी घेणं, पेशन्सनी घेणं ते जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण ही काही जादू नाही आहे. पिंपल्स तुम्हाला आले तर ते 1 किंवा 2 दिवसामध्ये ते कमी नाही होत. त्याला कमीत कमी 1.5 ते 2 महिने लागू शकतात. तर तेवढा पेशन्स ठेवून जर तुम्ही योग्य ट्रीटमेंट घेतली, डॉक्टरांच्या सल्ल्यानं घेतली, तर डेफिनेटली तुम्हाला पिंपल्स मुक्त चेहरा मिळतो. फार सुंदर संदेश दिलात तुम्ही या निमित्ताने. या सगळ्याबाबतच म्हणजे पिंपल्सबाबत असणारे समज, गैरसमज असतील आणि उपचार पद्धती, आपण काळजी कशी आपल्या त्वचेची घ्यावी, हे अगदी खूप सुंदर रीतीनं समजावून सांगितलं. त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद. आपण आता या एपिसोडमध्ये इथंच थांबणार आहोत. आपल्यासोबत होत्या त्वचारोगतज्ञ डॉक्टर संजना देसकर मॅडम. पिंपल जर तुम्हाला येत असतील आणि त्यामुळे तुम्ही त्रस्त झालेला असाल, तर त्यावर काय काळजी घ्यावी, कशी काळजी घ्यावी आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानं काही उपचार पद्धती आहेत, याबद्दल आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये माहिती त्यांनी दिलेली आहे. याबाबत जर तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील, तर आम्हाला या एपिसोडमध्ये कमेंट्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या विषयावर मॅडमकडून माहिती हवी आहे, तर ते सुद्धा विषय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा. आम्ही त्यावर बोलण्याचा आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं, विषय हाताळण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आता या एपिसोडमध्ये इथंच थांबतोय. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.